नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या भागात मी विनय घाडिगावकर आपले खूप खूप स्वागत करतो। तर आज होळी आहे आणि होळीच्या निमित्ताने मी आपल्या नारिंगरे गावातील ग्रामदेवतेच्या मंदिरात आलो आहे। मी आणि बाबू पण आहे मागे आणि हे यंदाचं माझं पहिलं वर्ष आहे गावी होळी साजरी करायचं आणि याचं गावात राहून पण पहिलं वर्ष आहे। हा एवढ्या वेळेत हा झोपलेला असतो, त्यामुळे याने पण कधी होळी बघितलेली नाही आहे आणि मला पण आता झोप आलेली, पण होळीसाठी खास मुंबईतून गावी आलो आहे आणि म्हणून मग झोप वगैरे सगळं बाजूला ठेवून आता आम्ही खाली देवळात आलो आहे होळी बघण्यासाठी। तर आता गावातील काही ग्रामस्थ मंडळी होळी तोडायला गेलेत। प्रत्येक इथे जवळपासच्या सर्व गावांमध्ये थोडी वेगवेगळ्या प्रकारची होळी साजरी केली जाते। काही गावांमध्ये कलमाचं झाड तोडलं जातं, तर काही ठिकाणी तेच आंब्याचं झाड तोडलं जातं आणि काही ठिकाणी फोपळ तोडली जाते। आपल्या नारिंगरे गावात फोपळ तोडून आणतायत, त्यासाठी ग्रामस्थ सर्व आधीच गेलेत पुढे। आम्हाला थोडं लेट झालं यायला, तर आता आपण ते बघायला जाणार आहोत। यापूर्वी सगळी मुंबईत होळी कशी साजरी केली जाते ते बघितलं। नॉर्मली मुंबईत सगळीकडे होळी जाळली जाते, इथे तशी परंपरा नाही आहे, इथे थोडं वेगळं आहे। तर या व्हिडिओत तुम्हाला ती बघायला मिळेल आपल्या कोकणात कशी होळी खेळली जाते। पण प्रत्येक गावात अशाच प्रकारे साजरी केली जाते असं नाही आहे, काही गावांमध्ये थोडी पद्धत वेगवेगळी आहे। तर आज आपण नारिंगरे गावातील होळी बघतो आहे। उद्या वेळ मिळाला तर आपण जामसंडे गावात कशी होळी खेळली जाते ते पण बघणार आहोत। तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघत बसा आणि आमच्यासोबत राहा। झोप येते थोडी तरी पण तुम्हाला सगळं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत। चला तर मग। तर मित्रांनो, आता आम्ही पोचलो आहे आणि होळी मागून आणतात, तुम्हाला आवाज येत असेल तर आता तुम्हाला बघायला मिळेल कशी ती खेळवत आणली जाते। लाईट इथे नाही आहे रस्त्यात, त्यामुळे थोडं तुम्हाला बघताना प्रॉब्लेम येईल। मोडली काय
नको भेताळायला नको उभी होऊची आधी येते गो या बाजूला तिकडे घे पुढे घे पेराच्या अलीकडे घ्या होते म्हणून थंय तुका पूर्ण थाप पाया करू नको सांगितलंय तोडलं असतंस ना कमी केलं असतंस तर ती आणखी थोडी झाली असती बारको तिकडे कसं काठी ह्याचे ते मोडून आहे ना पाठवलं काय एकत्र घ्यावा ना परत डबल अजून दोन्ही होतो ना एवढे कोण बांधतात माहित घ्यायला पुढे यावा अरे भाजप हे पंख्याक दगडे लेफ्टी येतो आम्ही बरोबर वाढतलोय माका माहिती आहे ना रे अरे हात काढ तू पंचायत नाही काय खाली येता नाही वर जातो अजून दहीहंडी करतात
कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी भाळा ते दुनिया जळ निर्मळ वाहे झुळझुळा जय देव जय देव जय शिव शंकरा आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नेमी विठाळा अर्धांगी पार्वती पुन्हा मारा विष्णी देवरा ऐसा शंकर शोभे तुम्हारे धारा जय देव जय शिव शंकरा आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव व्याघ्रांबर कन्मार सुंदर मदारी पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी चकोटी देवी वाचे उच्चारी कर्पूर तीरथ राम दासांतरी जय देव जय शिव शंकरा आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव हर हर महादेव. चव्हाट्याचा अधिकारी बाबा होळेचा चव्हाट्याचा अधिकारी विकास समाज समाज तुझा तेत्र तुझ्या कविता तुझा स्मान कल्लेश्वर संदीप प्राणे रखवालीचा नारळ ठेवला मान्य करून घे पण रखवाली धान्याक तू बाय माझ्यावशी राज्य बाबा मुरलीधर गावकर रखवालीचा आपला नारळ ठेवला मान्य करून घे पण रखवाली धान्याक तू बाय माझ्यावशी राज्य हो बाबा महेश बाळ राणे रखवालीचा नारळ ठेवला मान्य करून घे पण रखवाली धान्याक तू बाय माझ्यावशी राज्य हो बाबा अनिरुद्ध अभ्यंकर रखवालीचा नारळ ठेवला मान्य करून घे पण रखवाली धान्याक तू बाय माझ्यावशी राज्य हो हेमंत अभ्यंकर रखवालीचा नारळ ठेवला मान्य करून घे पण रखवाली धान्याक तू बाय माझ्यावशी राज्य हो विजय काशीनाथ रखवालीचा नारळ ठेवला मान्य करून घे पण रखवाली धान्याक तू बाय माझ्यावशी राज्य हो राष्ट्र मालक मार्ग तू आज मार्ग चळ समेत अधिकारी समेत पुरवता गाडकी मार्की मार्जा तू आज भावी पानागड तू आज नवला तुका समज तू आज समज जा काय प्रमाणे होळीचा वार्षिक तू आज समज स्वारी हैसून बाबा थळासून जाणार बाबा तू आज समज बाबा होळीच्या मांडवर ते जाणार तू आज समज घेऊच्या पुढे तू आज राज्यपाना घेऊन तू आज पुढे लागान जा काय पुढे अडचणी कारण बाजू कर वर्षाच्या वार्षिकाचा हसत खेळत अंदाज पार पडून देतात शेवकडे का तो काय अर्षपुराव न्याय मिळवणार पुरून खात्री पडूच्या तेव्हा तुझी तू खात्री पटवतच खात्री पटव नाही तो बाय माझ्या
अशोक राणे हा ये दुवाळी यावा हे पाटील बारके ये बरं बाबा हे त्याच्यात ना पानाचं तो अंगावर काढून द्या पाना पाहिजे नवस कोणतं यावा अशोकराव एका पानात अंगावर ठेव जेव्हा माझ्या समोरचा अशोकराव इकडे तू आज म्हणून मार्केट मार्केट चावळ समेत अधिकारी समेत होता रासाचा पुरस होता घाडकी मार्की मार्जा तू आज भाव गोय पुरे पाणी करतो आज नवलय नाटिका इथे बाहेर तुला समज देते तू आज समज की विपुल अशोक राणे जो काय लेकराबद्दल आपण नवस बोललो होता लेकराचा आपला म्हणणं पूर्ण करून दिलं त्याबद्दल लेकरांना आपला जो काय नवसाची फेड करून त्याबाद 5 नारळाचा तोरण आपला ठेवलेला नवसाची फेड करतो तो आपलं मान्य करून घेईल पुढे त्या लेकराची जो काय इच्छाकांक्षा असते ते आपल्या पूर्ण करून देऊन सदैव राखण राखवाले अजून खात्री पटव नाही तो बाय माझ्याशी राजी